आज गौरी आणि दिव्या दोघांनी पण घरच तकल्यावरती उचलून घेतलेले आणि माझीच चुकी आहे. मी यांका सांगितलेले तुमका कपडे खरेदी करून देते आणि आता हात धुवूनच मागे लागली. चांगल्या एकदाची तयारी करूक जावा मंडई. आज खरा नाही, आज तगडाच बिल होताला. मुलींची एक गोष्ट जाऊचा खै पण असं नाही, तयारी काय मुळीच टाईमवरती करूची नाही. असो मी तर तयारी करून मोकळं जाते. मी तयारी वगैरे केली आणि मंडई माझं रोजचं रेग्युलरचं परफ्यूम घेतले आणि मारूक बघते तर विषय काय, परफ्यूमच संपान गेलो. पण असो माका माहित होतं समतोला मी ऑलरेडी अजून एक मागवून ठेवलेलं आहे. तर मंडळी मी ना सध्या पार्क अव्हेन्यूचं इफोरिया परफ्यूम यूज करते मागच्या 6 महिन्यांपासून. बेस्ट गोष्ट काय माहिती आहे, परफ्यूम यूज केले ना की लोक लगेच नोटीस करतात आणि विचारतात नक्की मी लावते काय. आणि मेन गोष्ट काय माहिती मंडळी, याच्यात बेन्झोइन रेझिन असं ज्याच्यामुळे तो सुगंध 8 ते 10 तास एकदम आरामात टिकता. तुमका जर विश्वास बसत नसतात ना तर अमेझॉन आणि फ्लिपकार्ट चेक करा. त्याच्यावरती याचे 10,000 पेक्षा जास्त पॉझिटिव्ह रिव्ह्यू असतात आणि सध्या रक्षाबंधन सेलमध्ये हो तुमका अगदी अर्ध्या किमतीमध्ये मिळान जातलो. माझी तरी दुसरी बॉटल मी तर म्हणते तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. मागवचं एकदम सोपे असं, तुमका स्क्रीनवरती प्रोडक्ट टॅग केलेला दिसतच असताना तिकडनं तुम्ही इझिली प्रोडक्ट ऑर्डर करू शकताय. आता वाट बघित राहूया नको यांका घेऊन जाते कपडे खरेदी करू. मंडई आज माझा काय खरा नाही, आज 100% ही माका लुटलीच.